नवीन अपडेट्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, स्टिचिंग विथ सुरेखामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण साधी कुंची शिवणार आहे. लांबी 13, उंची 8, डबल कपडा घ्यायचा. नाडीसाठी 1.5 आणि असं आहे 9. आपण नाडी शिवून घेऊन आहे. नाडी शिवून आता पूर्ण झाली. दोन्ही बाजूने शिलाई मारून घ्यायची. नाडीचे दोन भाग करतोय. 9 इंचाच्या दोन नाड्या, एक नाडी लावायची. 1 इंचावरती नाडी टाकायची. दुसऱ्या साईडला पण सेम. इथून पण 1.5 इंचावरती नाडी टाकायची. नाड्या दोन्ही बाजूने सेम लावतो आपण. शिलाई झाली डबल. आता जिथं जॉईंट आहे तिथून आपण फोल्ड करून डबल शिलाई करतोय. व्यवस्थित डबल शिलाई करून घ्यायची. टोपी सरळ केली. खालची बाजू उलटी करून परत शिलाई करून घेतो आपण. जेल सगळा कपडा तो दुमडलेला. साईडला 1.5 इंचा एवढी जागा सोडून परत लट शिलाई करून घ्यायची. आणि जी जागा आपण सोडली तिथून नाडी पकडून उंची सरळ करून घ्यायची. आणि जो भाग खुल्ला होता तो पण आता बंद करून घ्यायचा व्यवस्थित. आपण नाडीच्या इथून शिलाई करतो. मध्य भागाच्या इथं सुना येतील. हा मध्य भाग. आजूबाजूला मिळून 3 सुना घालायच्या छोट्या छोट्या व्यवस्थित. त्या नाडीपर्यंत शिलाईच आहे. आपण 2x2 असे तुकडे घेतले जे नाडीच्या खालती फोल्ड करून शिवतो. दुसऱ्या बाजूला आपण तो तुकडा लावून घेतो 2x2 आणि व्यवस्थित शिलाई करून परत दुंडून शिलाई करून घेतो. आता ते भाग व्यवस्थित सरळ केले की आपली साधी कुंची तयार, म्हणजे साधी टोपी. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटनला क्लिक करायला विसरू नका. तसंच चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तुमचे जे काही सूचना व शंका असतील तुम्ही खाली कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला सांगू शकता. आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.